माजी केंद्रीय मंत्री शरद पवार व राजेंद्र हजारे यांच्या वाढदिवसानिमित्त शुक्रवारी निर्मलकुमार फडकुले सभागृहात आमदार भारत बालके, राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष दीपक साळुंखे, जनकल्याण गौरव पुरस्काराचे वितरण करण्यात आले. यावेळी माजी जिल्हा परिषद अध्यक्ष बळीराम साठे, उमेश पाटील, बंडोपंत पाटील आदी उपस्थित होते. यावेळी वाढदिवसानिमित्त राजेंद्र हजारे यांचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी नगरसेविका अनिता नागणे, सचिन गाडेकर, श्री शैल हावनाळे, विजय आमले, मंगळवेड्याचा वारी परिवार, महेश निंबाळकर, संजय खरात, मनोहर देवकते, विजय रमणन, संजय अवताडे, उमेश पाटील, लक्ष्मी बिराजदार, कविता गुडगे पाटील, श्यामराव भोसले, देवेंद्र निंबर्गी, राहुल जाधव यांना जनकल्याण गौरव पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. हा पुरस्कार सोहळा जनकल्याण फाउंडेशन व नागेश करजगी फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने राबविण्यात आला. या प्रसंगी भारत भालके, दीपक साळुंके, बळीराम साठे यांनी मनोगत व्यक्त करीत कार्याचे कौतुक केले. पुरस्कार ज्यांना मिळाले त्यांनी सुद्धा काही उल्लेखनीय आणि चांगलं उत्कृष्ट काम केलेलं आहे. आपण एक चांगलं काम करताय, अनेकांना जीवदान देण्याचं काम करताय, अनेकांच्या वेदना सांभाळण्याचं काम करताय, नव्यानं त्याला नव्या उभारीनं जीवन जगण्याची ताकद तुम्ही त्या ठिकाणी देताय आणि म्हणून मी निश्चितपणानं त्यामध्ये सहभागी व्हायला सुद्धा मला आवडेल अशा पद्धतीची खात्री आजच्या प्रसंगी देतो. ज्या सर्व सन्माननीयांना पुरस्कारानं वितरित केलं त्या सर्वांना माझ्या मनापासूनच्या लाख लाख शुभेच्छा व्यक्त करतो. आत्मविश्वासानं ज्यावेळेला माणूस एखाद्या छत्रामध्ये उडी घेतो त्यावेळेला ती छत्र निश्चितपणानं काबीज करू शकतो. त्याच भावनेतून आपण सर्व छत्रामध्ये काम करायची तयारी ठेवली पाहिजे. ते राजेंद्र हजारेजी करत आहेत आणि म्हणून तुमचा 56वा वाढदिवस आहे. पुढच्या वाढदिवसाला नक्की मी मंत्री म्हणून तुमच्या कार्यक्रमाला येईल. अतिशय चांगले पुरस्कार तुम्ही या ठिकाणी सिलेक्ट केलेले. अतिशय मनाला समाधान झालं की आपण आलेल्या कार्यक्रमाला, कारण अनेक पुरस्काराच्या बाबतीत आपण अनेक अनुभव घेतो. जनकल्याण आणि करजगी फाउंडेशनला मनापासून या ठिकाणी धन्यवाद देतो की आपण समाजामधल्या अतिशय चांगल्या मंडळींची या ठिकाणी दखल घेतली आणि या व्यासपीठावर आणून तुम्ही हे सगळे हिरे सगळ्यांना दाखवले, बघायला मिळाले, त्याबद्दल तुमच्या दोन्ही फाउंडेशनला मनापासूनचं तुमचं अभिनंदन करतो. पुरस्काराच्या माध्यमातून ज्यांनी समाजासाठी किंवा एखाद्या विशिष्ट ठिकाणी जे कौतुकाला साजे असं काम केलं, ज्याचा आदर्श समाजाने घ्यावा, इतरांनी सुद्धा आपण काहीतरी करावं अशी भावना निर्माण व्हावी आणि समाजामध्ये ज्या काही चुकीच्या गोष्टी असतात समाजामध्ये कुणीतरी आदर्शवत काम करण्याची गरज असते, त्यावेळेस बाकीचे लोक बघून असं काम आपणही करावं अशी एक दिशा या सामाजिक कामाच्या माध्यमातून मिळू शकते.